वेगवेगळे पार्ट्स जे आहेत आपल्या प्लांटचे त्यांना आपण ऑर्गन्स ऑफ द प्लांट म्हणतो किंवा पार्ट्स ऑफ द प्लांट म्हणतो. त्याच्यामधलं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द प्लांट दॅट इज रूट. द व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द ग्रोथ ॲज वेल ॲज फॉर द सस्टेनन्स ऑफ द प्लांट. प्लांटच्या ग्रोथसाठी सुद्धा, सस्टेनन्ससाठी सुद्धा, लाईफसाठी the root is a very important part that is having a very special function in the part. Okay, so we will study the root in detail and then we will go for its structure and the function. Okay, the part of the plant which grows below the soil for the support that is called as a root. Okay, the part of the plant which grows below the soil, जमिनीच्या खाली वाढणारा झाडाचा जो भाग असतो त्याला आपण रूट असं म्हणतो. त्याचं एक फंक्शन इथे आलेलं आहे सपोर्ट. But this is not the only function that root does. Okay, we will see other functions also. पण roots म्हणजे काय? The part of the plant that grows below the soil for support, this is called as a root. Okay, now the origin of root. हे रूट येतं कुठनं, कुठल्या पार्ट पासून हे ग्रो करतं. The root that forms from the radical and that grows into the soil. Radical ज्याला आपण आदिमूळ असं म्हणतो मराठीमध्ये, त्या रॅडिकल पासनं हा जो पार्ट आहे हा डाऊनवर्ड ग्रो करतो, खालच्या दिशेनं ग्रो करतो, त्याला आपण रूट असं म्हणतो. आता इथं तुम्हाला चित्र दिसत असेल खाली, त्याच्यामध्ये सीड दिसत असेल की जे सो केलेलं आहे जमिनी सॉइल मध्ये. त्या सीडचे ना दोन पार्ट्स आपल्याला दिसतील. वरच्या भागामध्ये वाढणारा जो पार्ट असतो दॅट इज कॉल्ड ॲज अ प्ल्युमूल आणि खालच्या भागामध्ये वाढणारा जो पार्ट असतो दॅट इज कॉल्ड ॲज रॅडिकल. मग हे रॅडिकल जे आहे, when you germinate seed in a soil, that radical part that grows deep inside the soil, and from that radical there is a formation of roots. There are formation of roots. Now another plumule, that from that plumule the part that grows above the soil, and this growth of plumule that leads to formation of stem. We will study the stem also in this chapter, but now we will focus on the root. Okay, the most important point regarding the root is thicker near the ground. When we see the thickness of the root near the soil, near the ground, it is more. But if we study this root gradually at that tapers at the and forming the pointed end. जर खाली तुम्ही जाताना रूट बघितलं तर तुम्हाला ते असं दिसेल की त्याचा आकार निमुळता होत जातोय, आणि निमुळता होत जाताना त्याचं जे एंड असतं, त्याचं जे टोक असतं ते पॉइंटेड होत जाते. अशा पद्धतीनं हे जो आपला रूट आहे याचं स्ट्रक्चर आपण याच्यामध्ये बघितलं. आता रूट्सचे ना वेगळे वेगळे प्रकार आपल्याला आढळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रूट्स आपल्याला आढळतात. सो देर आर डिफरंट काइंड्स ऑफ रूट्स, देर आर डिफरंट टाइप्स ऑफ रूट्स. ओके, सो वी विल डिस्कस फर्स्ट द डिफरंट टाइप्स ऑफ रूट्स. ओके, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं टॅप रूट्स. टॅप रूट्स किंवा ज्याला मराठीमध्ये सोटमूळ असं म्हटलं जातं. आता हे जे सोटमूळ आहे किंवा टॅप रूट आहे हे नेमकं काय असतं, तर त्याच्यामध्ये प्रायमरी रूट्स असतं आणि त्याला फुटलेली सेकंडरी रूट्स असतात. रूट्स ऑफ सम प्लांट्स दॅट प्रोड्यूस सेकंडरी रूट्स दॅट ग्रो ऑब्लिकली अँड स्प्रेड फार अँड वाईड इन द सॉइल. म्हणजे एक अशा पद्धतीचं मूळ रूप आहे, रूट आहे, आणि त्या मूळ रूटाला, प्रायमरी रूटला फुटलेल्या अशा ब्रांचेस असतील. काही काय होतील, सॉइल मध्ये ऑब्लिकली स्प्रेड होतील, ऑब्लिकली स्प्रेड होतील. अशा खाली जमिनीकडे परपेंडिक्युलर न जाता ऑब्लिकली या भागांमध्ये त्या ग्रो करतील अशा पद्धतीने. तर खाली तुम्हाला प्रायमरी रूट दाखवलेला आहे, त्या प्रायमरी रूट पासून फुटणारे सेकंडरी रूट्स तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. या ज्या प्रायमरी रूट आणि सेकंडरी रूट्स असतात या रूट्सला खूप आणि खूप महत्व आहे. These tap roots are found in a specific kind of plants. We will study their examples. But these tap roots, they have hair-like processes near their root tips. त्यांची जी रूट टिप्स असतात, त्यांची जी रूट एंड्स असतात, त्या रूट एंड्सला, रूट टिप्सला काय असतं, हेअर लाईक स्ट्रक्चर्स असतात. दीज आर कॉल्ड ॲज अ रूट हेअर्स. यांना आपण रूट हेअर्स असं म्हणतो. मराठीमध्ये त्यांना मूल रोम असं म्हटलं जातं. आणि रूटचं जे टीप असतं दॅट इज कॉल्ड ॲज अ रूट टीप. त्याचं जे एंड पॉइंट असतो
दॅट एंड पॉइंट इज कॉल्ड ॲज अ रूट टीप, किंवा त्याला आपण मराठीमध्ये मूलाग्र असं म्हणतो. दॅट इज व्हेरी डेलिकेट पार्ट. रूट टीप इज अ व्हेरी डेलिकेट पार्ट ऑफ द प्लांट. तुम्हाला इथे दिसत असेल अगदी एंडला असणारे हे रूट टिप्स आहेत, याच्यावरती येणारे हे रूट हेअर्स आहेत अशा पद्धतीनं. आणि हे जे रूट टीप असतं दॅट इज कवर्ड बाय अ कॅप लाईक स्ट्रक्चर. कॅप लाईक स्ट्रक्चर. ओके, कॅप लाईक स्ट्रक्चर दॅट इज कॉल्ड ॲज अ रूट कॅप. त्याला आपण रूट कॅप किंवा मूल टोपी असं म्हणतो. आता ही जी मूल टोपी आहे किंवा रूट कॅप आहे ती कशा पद्धतीनं काय काम करते? द रूट कॅप दॅट प्रोटेक्ट्स द रूट टीप फ्रॉम द इंजुरीज. हे जे रूट टीप असतं दॅट इज द ग्रोविंग पार्ट ऑफ द रूट. तो रूटचा ग्रो करणारा पार्ट असतो. खाली जमिनीमध्ये आतमध्ये खोल शिरणारा पार्ट कोणता असतो? तर रूटचं जे टीप आहे दॅट रूट टीप इज द पार्ट. मग हे ग्रो करताना त्याला प्रिव्हेंट केलं पाहिजे, त्याला प्रोटेक्ट केलं पाहिजे इंजुरीज पासून. So to protect that root tip from the injuries, there is a presence of root tip. Sorry, there is a presence of a root cap at the root tip. या जे रूट टीप असतं, जे रूटचं एंड असतं त्याच्यावरती रूट कॅप प्रेझेंट असते. आणि हे जे रूट्स आहेत टॅप रूट्स, हे कोणत्या प्लांट्स मध्ये असतात? तर डायकॉटिलिडॉनस प्लांट्स किंवा ज्यांना आपण डायकॉट प्लांट्स असं म्हणतो, असे डायकॉट प्लांट्स किंवा असे प्लांट्स ज्यांच्यामध्ये आपल्याला सीड्स दिसून येतात आणि हे सीड्स आर एनक्लोज्ड इन फ्रुट्स. फ्रुट्स मध्ये एनक्लोज्ड असलेले सीड्स, फ्रुट्सच्या आतमध्ये असलेले सीड्स, अशा पद्धतीचे जे प्लांट्स असतात त्यांना आपण डायकॉट प्लांट्स असं म्हणतो. आणि ते सीड्स जे असतात ते दोन भागांमध्ये विभागणारे सीड्स असतात. ज्या सीड्सचे दोन पार्ट होतात, आंब्याची कोय दोन भागांमध्ये विभागता येते, काजू दोन भागांमध्ये विभागता येतो. त्याच्यानंतर आपण डाळी असतील, आपल्या सगळ्या डाळी, ऑल द पल्सेस प्लांट्स, ते सगळे बीन्स प्लांट्स असतील, ऑल दे आर डायकॉट प्लांट्स, कारण त्यांचे सीड्स आपल्याला दोन भागांमध्ये डिव्हाइड करता येतात. प्लांट्स लेग्युमिनस प्लांट्स असतील, बीटरूट असेल, कॅरट असेल, रॅडिश असेल, ऑल दीज आर एक्झाम्पल्स ऑफ दिस डायकॉट प्लांट्स. आणि यांच्यामध्ये आपल्याला टॅप रूट्स आढळतात. आता या टॅप रूट्सच्या व्यतिरिक्त देर आर अनदर काइंड ऑफ रूट्स जस्ट लाईक फायब्रस रूट्स. किंवा ऍडव्हेंटेशियस रूट्स किंवा मॉडिफाईड रूट्स. तर अशा पद्धतीचे वेगळे रूट्स आपल्याला सापडतात. पण जर आपल्याला परीक्षेत आलं द मेन टाईप ऑफ रूट्स आर ओनली टू. मुख्य दोनच प्रकार आहेत, एक आहे टॅप रूट आणि दुसरे फायब्रस रूट्स. जे ऍडव्हेंटेशियस रूट्स अँड मॉडिफाईड रूट्स, दीज आर नॉट द मेन टाईप ऑफ रूट. परीक्षेमध्ये असा प्रश्न आला की हाऊ मेनी डिफरंट टाइप्स ऑफ मेन रूट्स आर फाउंड इन द प्लांट्स, तर ओनली टू मेन टाइप ऑफ रूट्स आर प्रेझेंट, आयदर टॅप रूट और फायब्रस रूट्स. मग हे जे कारण ऍडव्हेंटेशियस आणि मॉडिफाईड यांच्यामध्ये थोडं वेगळे वैशिष्ट्य आढळतात, त्यांचा अभ्यास आपण करणारच आहोत. आता हे झालं टॅप रूटच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये प्रायमरी रूट असतात, सेकंडरी रूट्स असतात, त्याच्यानंतर डायकॉट प्लांट्स मध्ये हे आढळतात. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट रिगार्डिंग द रूट, टॅप रूट्सच्या बाबतीमध्ये. आता आपण बघणार आहोत फायब्रस रूट्स. जे फायब्रस रूट्स आहेत ते फायब्रस रूट्स मध्ये आपल्याला असं दिसून येतं की देर आर नो प्रायमरी और सेकंडरी काइंड ऑफ रूट्स. असं काही प्रायमरी आणि सेकंडरी टाईपचे रूट्स त्याच्यामध्ये आढळत नाही. डायरेक्टली थ्रेड लाईक फायबर लाईक रूट्स, थ्रेड लाईक म्हणजे धाग्यांसारखे किंवा फायबर लाईक रूट्स, अँड दीज फायबर लाईक और थ्रेड लाईक रूट्स दे आर डायरेक्टली अरायझिंग फ्रॉम द स्टेम. डायरेक्टली खोडांपासून धाग्यांसारखे, तंतूंसारखे मुळं बाहेर पडतात किंवा फुटतात. दीज आर कॉल्ड ॲज अ फायब्रस रूट. त्यांच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं फायब्रस रूट्स आर लाईक फायबर्स. फायब्रस रूट्स आर लाईक फायबर्स. अशा पद्धतीनं इथे खाली तुम्हाला चित्र दाखवलं असेल ओनियनचं. आता जे ओनियनचा पार्ट आहे विच इज एडिबल पार्ट, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे की द पार्ट ऑफ द ओनियन विच इज एडिबल, जो आपण खाऊ शकतो,
दॅट इज नथिंग बट द पार्ट ऑफ द स्टेम ऑफ द प्लांट. हा स्टेमचा पार्ट आहे आणि या स्टेम पासनं खाली डायरेक्टली याला फायब्रस रूट्स फुटलेले आपल्याला दिसतील. कुठल्याही प्रकारे प्रायमरी रूट, सेकंडरी रूट, रूट टीप, रूट हेअर वगैरे असं काहीच नाही. सिंपल डायरेक्टली फायबर लाईक स्ट्रक्चर्स डायरेक्ट अरायझिंग फ्रॉम द स्टेम. आणि हे कोणत्या प्लांट्स मध्ये आढळतात तर दीज आर फाउंड इन द मोनोकॉटिलिडॉनस प्लांट्स. मोनोकॉटिलिडॉनस प्लांट्स पुन्हा तेच की सीड्स आहेत आणि सीड्स आर एनक्लोज्ड इन अ फ्रुट्स आहेत, पण या सीड्सला आपल्याला दोन भागांमध्ये डिवाइड करता येत नाही. वी कॅन नॉट डिवाइड द सीड्स ऑफ दीज प्लांट्स इनटू टू पार्ट्स. देर आर नो टू कंपार्टमेंट्स ऑफ द सीड. सीड्स मध्ये दोन कंपार्टमेंट नसतात, सिंगल कंपार्टमेंट असतो, सिंगल पार्ट असतो. वी कॅन नॉट डिवाइड दॅट इनटू टू पार्ट. सो इट इज कॉल्ड ॲज मोनोकॉटिलिडॉनस. मोनो मीन्स सिंगल, कॉटिलिडॉन मीन्स पार्ट. सो मोनोकॉटिलिडॉनस प्लांट्स मध्ये आपल्याला हे फायब्रस रूट्स जे आहेत ते आढळतात. मग या मोनोकॉट प्लांटची एक्झाम्पल्स कोणती कोणती आहेत तर व्हीट आहे, मेज आहे, राईस आहे, शुगर केन आहे, ग्रास आहे, बनाना आहे, ओनियन आहे, बांबू आहे, इट्सेट्रा. दीज आर एक्झाम्पल्स ऑफ मोनोकॉट प्लांट्स. ग्रासेस, ऑल काइंड्स ऑफ ग्रासेस. मग त्याच्यामध्ये आपलं व्हीट येतं, राईस येतं, बांबू इज ऑल्सो काइंड ऑफ अ ग्रास. ही सगळी एक्झाम्पल्स आर ऑफ मोनोकॉटिलिडॉनस प्लांट्स. तर अशा पद्धतीनं फायब्रस रूट्स आणि टॅप रूट्स, दीज आर मेन टाइप्स ऑफ रूट्स. आता याच्या व्यतिरिक्त इन सम प्लांट्स, सगळ्याच प्लांट्स मध्ये नाही, काहीच प्लांट्स मध्ये मात्र वी फाउंड अन ॲडिशनल टाइप ऑफ रूट कॉल्ड ॲज ॲडव्हेंटेशियस रूट्स. मी म्हणतोय ॲडिशनल रूट्स असतात, मेन रूट नाही. मेन रूट यांचे टॅप रूट किंवा फायब्रस रूट्स असते. याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल टाइप ऑफ रूट्स आर प्रेझेंट इन सम ऑफ द प्लांट्स लाईक मेज, शुगर केन, सॉर्गम. तुम्ही ज्वारीमध्ये असेल किंवा ऊसामध्ये किंवा मक्यामध्ये या प्रकारची रूट्स बघितली असतील. आता यांची जी मेन रूट्स असतात दे आर अंडरग्राउंड रूट्स, दे आर अंडरग्राउंड रूट्स. पण दुसऱ्या प्रकारची जी रूट्स असतात दे आर प्रेझेंट अबव द सॉइल. यांची दुसऱ्या प्रकारची मुळं आपल्याला जमिनीच्या वरती दिसतात. ते वरती जमिनीच्या वरती फुटलेली असतात स्टेम्सला आणि लेटर ऑन दे एंटर इन द सॉइल. एकतर ते जमिनीच्या वरती स्टेमला फुटतात आणि मग ते खाली जाताना आपल्याला दिसतात. त्यांना आपण ॲडव्हेंटेशियस रूट्स असं म्हणतो. मराठीमध्ये यांना खूप छान शब्द आहे, आगंतुक मुळं. मराठीमध्ये यांना आगंतुक मुळं असं म्हणतात. आगंतुक अचानकपणे आलेली. ऍक्च्युली दे हॅव सम फंक्शन की त्यांना फर्मली अधेअर करायचं असतं प्लांटला. कारण जर तुम्ही मेज, शुगर केन, ज्वार हे प्लांट बघितलं तर यांची हाईट जी आहे ती खूप उंच असते. मग टू सपोर्ट द प्लांट ॲडिशनल रूट्स आर रिक्वायर्ड आणि म्हणून हे ॲडव्हेंटेशियस रूट्स याच प्लांट्स मध्ये आपल्याला दिसून येतात. मेज असेल, शुगर केन असेल, सॉर्गम असेल. हे रूट्सचं वैशिष्ट्य असं आहे की दे अराइज फ्रॉम द स्टेम ऑन द अबव द सॉइल. अबव द सॉइल जमिनीच्या वरनं ते स्टेम्सला फुटतात, पण लेटर ऑन दे एंटर इन द सॉइल फॉर द सपोर्ट टू द प्लांट, फॉर सपोर्ट टू द प्लांट्स. याच्या व्यतिरिक्त रूट्स मध्ये ना काही मॉडिफिकेशन झाली फॉर डिफरंट पर्पजेस. काही वेगवेगळ्या पर्पजसाठी वेगवेगळ्या प्रकारची मॉडिफिकेशन आपल्याला या रूट्स मध्ये झालेली दिसतात. जसं की उदाहरणार्थ आपण बीट, कॅरट किंवा स्वीट पोटॅटो यांचं जर का एक्झाम्पल घेतलं तर बीट असेल, कॅरट असेल, स्वीट पोटॅटो असेल, यांचे ना रूट्स मॉडिफाय झालेले आहे. कशासाठी झालेले आहे? फॉर स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. आता ही प्लांट जर आपण बघितली तर ही प्लांट्स आपल्याला जनरली टेम्परेट ग्रासलँड रिजन जो आहे त्या टेम्परेट ग्रासलँड रिजन्स मध्ये आढळतात. टेम्परेट म्हणजे समशीतोष्ण प्रदेश जो असतो, गवताळ प्रदेश, त्या समशीतोष्ण गवताळ प्रदेशामध्ये. आता या प्रदेशामध्ये ना सूर्यप्रकाश तेवढा प्रखर नसतो. ज्या साधारणपणे 4-5 महिने सूर्यप्रकाश मिळतो तोही अगदी पुरेसा नसतो. मग जेव्हा पुरेसा सूर्यप्रकाश उन्हाळ्याच्या काळामध्ये मिळतोय तेव्हा हे प्लांट्स काय करतात? फूड तयार करून घेतात, फोटोसिंथेसिस करून घेतात. पण पुढे त्यांना फोटोसिंथेसिस करता येणार नसतं कारण तेवढा प्रखर ऊन त्यांना त्या काळामध्ये मिळत नाही. थंडीचा दिवस असतो, हिवाळा वगैरे ऋतू असतो. मग हे जे फोटोसिंथेसिसने बनवलेलं फूड मटेरियल आहे उन्हाळ्याच्या सीझन मध्ये ते स्टोअर करून ठेवतात.
कुठे स्टोअर करतात? त्यांच्या रूट्स मध्ये. आता बीट असेल, कॅरट असेल किंवा स्वीट पोटॅटो असेल, यांची जी एडिबल पार्ट्स आहेत, म्हणजे जी आपण खातो, ऍक्च्युली गाजर खातो आपण, बीट खातो किंवा ती रताळी खातो, यांचे जे एडिबल पार्ट्स आहेत, देज आर ऍक्च्युली मॉडिफाईड रूट्स ऑफ these plants. These are actually modified roots of these plants. These are modified for storage of the food material. आपल्याला परीक्षेत विचारलं जातं की मॉडिफाईड रूट्स कोणत्या वनस्पतींमध्ये आढळतात, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते कशासाठी मॉडिफाय झालेले आहेत ते पण आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं. म्हणजे बीट असेल, कॅरट असेल किंवा स्वीट पोटॅटो असतील, यांच्यामध्ये जे मॉडिफिकेशन झालेलं आहे ते कशासाठी झालेलं आहे, काय कारणासाठी झालेलं आहे, त्याच्यामुळे हे स्टोरेज ऑफ फूड मटेरियल साठी मॉडिफिकेशन झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही प्लांट्स मध्ये ना आपल्याला नोड्युलेटेड रूट्स आढळतात. नोड्युलेटेड रूट्स म्हणजे काय, तर ज्यांच्या रूट्स वरती नोड्युल्स असतात. नोड्युल्स म्हणजे काय, तर साधारणपणे गाठींसारखं स्ट्रक्चर यांच्या रूट्स वरती आपल्याला आढळून येतं. जर का समजा हे रूट आहे, त्याच्यावरती काही गाठी असतील, नोड्युल्स असतील, असे नोड्युलेटेड रूट्स आपल्याला काही प्लांट्स मध्ये सापडतील. कोणत्या प्लांट्स मध्ये सापडतील? These are found in the leguminous plants. ज्या प्लांट्सला शेंगा येतात, त्या लेग्युम्स असणाऱ्या लेग्युमिनस प्लांट्स मध्ये आपल्याला हे नोड्युलेटेड रूट्स सापडतील. आता हे नोड्युलेटेड रूट्स काय महत्वाचे आहे किंवा काय यांचं फंक्शन आहे? These nodulated roots are very important for nitrogen fixation. For nitrogen fixation. आपलं जे नायट्रोजन आहे जे वनस्पतींना लागतं ते नायट्रोजनच्या फिक्सेशनसाठी, कारण वनस्पती हवेतला नायट्रोजन जसाचा तसा वापरू शकत नाही. दे नीड टू कन्वर्ट दॅट नायट्रोजन इनटू सम कंपाऊंड्स. त्यांना त्यांचं रूपांतर नायट्रोजनचं काही कंपाऊंड्स मध्ये होणं आवश्यक असतं. कोणत्या कंपाऊंड्स मध्ये? तर नायट्रेट्स मध्ये किंवा नायट्राइट्स मध्ये होणं आवश्यक असतं. मग हे काम या रूट नोड्युल्स मध्ये किंवा मुळांवरच्या गाठींमध्ये काही बॅक्टेरिया राहतात, आणि हे बॅक्टेरिया हे काम या वनस्पतींसाठी करतात. हे जे बॅक्टेरिया याच्यामध्ये राहतात त्या बॅक्टेरियांना आपण रायझोबियम बॅक्टेरिया असं म्हणतो. त्या बॅक्टेरियांना आपण रायझोबियम बॅक्टेरिया असं म्हणतो. त्या रायझोबियम बॅक्टेरियांसाठी म्हणून देर आर प्रेझेन्स ऑफ दिस नोड्युल्स ऑन द रूट्स ऑफ लेग्युमिनस प्लांट्स. शेंगावर्गीय वनस्पतींच्या मुळांवरती ज्या गाठी असतात त्यांच्यामध्ये एक जीवाणू बॅक्टेरिया राहतो ज्याचं नाव आहे रायझोबियम, आणि तो रायझोबियम हवेमधल्या नायट्रोजनचं रूपांतर कशामध्ये करतोय? कंपाऊंड्स मध्ये करतोय, नायट्रेट्स मध्ये करतो, नायट्राइट्स मध्ये करतो, जेणेकरून मग हे कंपाऊंड्स प्लांट्स ऍब्सॉर्ब करू शकतात आणि त्यांचा वापर करू शकतात प्रोटीन सिंथेसिस साठी असेल किंवा अजून कुठल्या गोष्टीसाठी जे त्यांना आवश्यक असतं. थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट मॉडिफिकेशन इन सम काइंड ऑफ रूट्स आर फॉर मेकॅनिकल सपोर्ट. मेकॅनिकल सपोर्ट साठी सुद्धा काही महत्वाचे मॉडिफिकेशन रूट्स मध्ये झालेले दिसतात. उदाहरणार्थ आपल्याकडे आढळणारं वडाचं झाड, बनियन ट्री, त्याला येणाऱ्या पारंब्या, प्रॉप रूट्स ज्याला आपण म्हणतो, दॅट प्रॉप रूट्स ऑफ बनियन ट्री, these are for the mechanical support of the plant. आता त्याची जी कॅनोपी असते, त्याचा जो पसारा असतो, डोलारा जो असतो वडाच्या झाडाचा, तो खूप मोठा असतो, खूप मोठा असतो, आणि त्याच्यामुळे त्याला सपोर्टची आवश्यकता असते, मेकॅनिकल सपोर्टची आवश्यकता असते. आणि these prop roots किंवा ज्याला आपण पारंब्या असं म्हणतो, they acts as a mechanical support to these plants. म्हणून हे पण रूट्स आहेत. ऍक्च्युली दिस प्रॉप रूट्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज एरियल रूट्स. यांना एरियल रूट्स असं सुद्धा म्हणतात, पण दे आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द मेकॅनिकल सपोर्ट. असेच एरियल रूट्स आपल्याला त्या मनी प्लांटच्या झाडामध्ये सुद्धा आढळतात. तिथे पण त्यांचं फंक्शन सपोर्टसाठीच आहे. मनी प्लांटची वेल जी वाढते ती त्या एरियल रूट्सच्याच सहाय्याने ती वाढत असते. तर अशा पद्धतीचं मॉडिफिकेशन आपल्याला या प्लांट्स मध्ये दिसून येतं. याच्या व्यतिरिक्त देर आर सम मॉडिफिकेशन्स फॉर गॅसियस एक्सचेंज. गॅसेसचं एक्सचेंज करण्यासाठी, म्हणजे कार्बन डायऑक्साईड असेल, ऑक्सिजन असेल, जो घ्यायचा आहे बाहेर सोडायचा आहे, मग या गॅसियस एक्सचेंज साठी सुद्धा काही प्लांट्स मध्ये मॉडिफिकेशन झालेली आहेत. विशेषतः कोणत्या प्लांट्स मध्ये? द प्लांट्स विच ग्रोज इन मँग्रोव्ज. मँग्रोव्ज अगदी दलदलीचे प्रदेश, समुद्र किनाऱ्याचे जे प्रदेश असतात त्यांच्यामध्ये
वाढणारी जी झाडं आहेत, उदाहरणार्थ त्याचं एक फेमस एक्झाम्पल आहे सुंदरीची झाडं. पश्चिम बंगालमध्ये किंवा आपल्या बांगलादेशमध्ये सुद्धा बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्याने एक विशिष्ट प्रकारच्या सुंदरी वनस्पती आढळतात. अगदी दलदलीच्या प्रदेशामध्ये आढळणाऱ्या, चिखलाच्या प्रदेशामध्ये आढळणाऱ्या या वनस्पती आहेत. हे ज्या वनस्पतींची मुळं असतात ती त्या चिखलांमध्ये असतात आणि चिखलांमध्ये ना यांना ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड अशा प्रकारचे काही गॅसेस मिळत नाही. मग यांच्यामध्ये त्या चिखलातनं वरती येणारी न्यूमॅटोफोर्स नावाची विशिष्ट प्रकारची मुळं आपल्याला आढळतात. न्यूमॅटोफोर्स, अ काइंड ऑफ रूट्स विच ग्रोज इन द मँग्रोव्ह प्लांट्स. मँग्रोव्ह प्लांट्स मध्ये त्या चिखलातनं जमिनीच्या वरनं येणारी काही मुळं असतात. सो दॅट दे कॅन एक्सचेंज these gases. They can exchange carbon dioxide, they can exchange oxygen. So these are the some modifications for different kind of purposes. आपल्यासाठी महत्वाचं आहे कोणत्या प्लांट्स मध्ये कोणती मॉडिफिकेशन झालेली आहे आणि कशासाठी झालेली आहे, हे आपल्यासाठी खूप आणि खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे दॅट इज द फंक्शन्स ऑफ रूट्स. आतापर्यंत आपण स्ट्रक्चर बघितलं किंवा रूट्स आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे टाइप्स आहेत, त्याचं असं असं स्ट्रक्चर असतं, काहींमध्ये मॉडिफिकेशन झाली आहेत. पण यांचं नेमकं फंक्शन काय, कार्य काय आहे रूट्स प्लांट्स मध्ये, तर त्यांचं कार्य आहे ऍब्सॉर्प्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स. ऍब्सॉर्प्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स, वनस्पतींना लागणारं पाणी आणि वनस्पतींना लागणारे वेगवेगळे मिनरल्स हे सॉइल मधनं ऍब्सॉर्ब करण्याचं काम हे रूट्स करतात. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट, अँकरिंग द प्लांट इन द सॉइल अँड सपोर्टिंग द प्लांट. प्लांटला जमिनीमध्ये उभं करणं आणि त्याला सपोर्ट करणं, आधार देणं, ही महत्वाची कामं ही रूट्सची आपल्याला दिसून येतात. तर अशा पद्धतीनं वनस्पतींमधला हा पहिला पार्ट ज्याला आपण रूट असं म्हणतो.